नमस्कार, मी शिवानी सानुते। रोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा न्यूज 99। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष रफिक भाई शेख यांच्या माध्यमातून रविवार पेठेत मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले। या कार्यक्रमात स्थानिक गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक धुमाळ साहेब तसेच शहर वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल शेलार यांनी भेट देऊन या सामाजिक उपक्रमास शुभेच्छा दिल्या। शहर परिसरातील अनेक गरीब गरजू नागरिकांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला। म्हणून तर दवा घेतलाय मोफत आहे, कोणी नाही बघायला, मी बघायला पाहिजे स्वतः। गर्दी पण अवस्था नाही वाईट आहे, बरोबर चष्मा पण मिळावा आई मला। शिबिर डोळे तपासणी शिबिर झाले, तिथे मी आलेलो होतो आणि माझ्या चांगल्या पद्धतीने डोळे तपासणी झालेली आहे। आणि या महागाईच्या काळामध्ये असे शिबिर वारंवार व्हावे हीच आमची इच्छा आहे, जेणेकरून गोरगरीब लोकांची सोय होती। आणि बाहेर डोळे तपासणीला गेले तर 500-700 रुपये डॉक्टर मागतात, त्यामुळं काही नागरिक जे वृद्ध वगैरे ते डोळे तपसूनसुद्धा घेत नाही, त्यामुळे त्यांना त्याचा खूप दुष्परिणाम होतो। तर असं शिबिर वारंवार व्हावं हीच आमची इच्छा आहे। जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम। मी रफिक शेख, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष। आज आपल्या या सातारा शहरामध्ये सर्वोदय कॉलनीमध्ये मोफत नेत्र तपासणी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे आणि या संदर्भात चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे। गोरगरिबांना अल्पदारामध्ये चष्मे देण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे, तसेच मोतीबिंदू असेल त्यांनासुद्धा बाबा ज्या ठिकाणी 15-20 हजार खर्च होतो ते हे कमीत कमी हे 5-6 हजारमध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन नागरिकांना अल्पदारामध्ये मिळणार आहे। तसेच तपासणी ही सुद्धा मोफत आहे, याचा सर्वांनी नागरिकांनी लाभ घेतलेला आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून बरेचसे सामाजिक काम आम्ही या ठिकाणी राबवत राहू।